चमचमीत सोयाबीनची भाजी जर तुम्ही अशा पद्धतीने बनवाल तर तुम्ही नॉनव्हेज म्हणजे चिकन मटण देखील विसरून जाल. अगदी अशी ही चमचमीत भाजी आणि अगदी टेस्टी ही भाजी तयार होते आणि जास्त काही साहित्य पण लागत नाही. अगदी घरच्या नेहमीच्या हाताखालच्या फक्त 1 ते 2 साहित्यामध्ये अगदी ही चमचमीत आणि मसालेदार अशी ही सोयाबीनची भाजी तयार होते. तर व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, कारण ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळी तुम्हाला पहिले नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला गॅसवर मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाणी आपलं गरम व्हायला लागलं की यामध्ये आपल्याला हे सोयाबीन घालून घ्यायचे आहेत आणि आपल्याला फक्त एक 2 मिनिट याला गरम पाण्यामध्ये शिजवायचं आहे. अगदी हे पटकन शिजतात, याला जास्त वेळ लागत नाही. आणि जर तुम्हाला असं पाण्यामध्ये शिजवायचं नसेल तर तुम्ही पाणी चांगलं कडक एकदम गरम करायचं आणि गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये आपल्याला हे सोयाबीन आपल्याला 5 मिनिटं ठेवून द्यायचे आहेत. आता त्यानंतर चवीसाठी थोडंसं यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि आपल्याला हे 2 मिनिट छान असं याला उकळी काढून घ्यायची आहे. अगदी पटकन हे शिजतात आणि नसेल तर तुम्ही 5 मिनिट गरम पाण्यामध्ये याला ठेवून घेऊ शकता. जी तुम्हाला पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. आता एक 2 मिनिट साधारण झालेले आहेत आणि हे छान असं फुललेले आहेत किंवा शिजलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, गॅस याला बंद करायचा आहे आणि यातील सगळं पाणी आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे आणि हे पूर्णपणे सोयाबीन जे आहेत आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आता हे थंड होईपर्यंत आपल्याला मसाला करून घेऊया. त्यासाठी आपल्याला गॅसवर मीडियम साईजचे मी इथं 2 कांदे घेतलेले आहेत आणि 1 टोमॅटो घेतलेला आहे. आता आपल्याला हे टोमॅटो आणि 2 कांदे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. कांद्याच्या वरची मी साल काढून घेतलेले आहे आणि त्यानंतर हे भाजायला कांदे ठेवलेले आहेत. आता छान असे एकदम करपूस होईपर्यंत आपल्याला हे कांदा आणि टोमॅटो आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता छान टोमॅटो आणि कांदा एक 2 ते 3 मिनिटात छान असा भाजलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा टोमॅटो आणि कांदा देखील आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. आपण इथं दुसरा कोणताही मसाला वापरणार नाही. या 2 साहित्यामध्येच आपण ही भाजी बनवणार आहोत. आता हे थंड होईपर्यंत इकडे हे आपले सोयाबीन देखील छान असं थंड झालेले आहेत. यातील पाणी मी सगळं काढून घेतलं होतं. आता यामध्ये देखील पाणी जे असतं ते आपल्याला साईडला एका भांड्यामध्ये अशा पद्धतीने पिळून घ्यायचं, जेणेकरून एक्स्ट्राचे सगळे पाणी आपले हे निघून जाईल आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळे हे सोयाबीन आपल्याला म्हणजेच यातील सगळे पाणी आपल्याला हे काढून अशा पद्धतीने पिळून घ्यायचं आहे. सोयाबीनला प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं म्हटलं जातं. शक्यतो आमच्या भागामध्ये सोयाबीनला मिल्क मेकर म्हटलं जातं आणि सोयाबीन देखील म्हटलं जातं. तुमच्याकडे काय म्हणतात हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आता हे कांदा आणि टोमॅटो पूर्णपणे थंड झालेला आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर देखील आपल्याला घालून घ्यायची आणि मिक्सरला आपल्याला पाणी न घालता अशी बारीक एकदम याची पेस्ट करून घ्यायची. आता आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये एक अर्धा चमचा जिरे आणि काही खडा मसाला घालून घ्यायचा आहे की लवंग, दालचीन, वेलदोडा आणि काही काळी मिरी आपल्याला या फोडणीमध्ये म्हणजेच तेलामध्ये सुरुवातीला घालून घ्यायचे आहे. त्यानंतर एक 2 तमालपत्राची पाने घालून घ्यायचे आहेत आणि आपण जे कांदा आणि टोमॅटोचं जे वाटण केलं किंवा पेस्ट केली ती आपल्याला डायरेक्ट तेलामध्ये घालून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला लो गॅसवर एक 2 मिनिट आपल्याला हा कांदा आणि टोमॅटो छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आपण कोणताही मसाला वगैरे काहीही करणार नाही. फक्त या एवढ्याशा साहित्यामध्ये आपण चमचमीत अशी ही भाजी बनवणार आहोत. आता साधारण एक 2 मिनिट आपण परतल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची. 1 चमचा इथं धने पावडर घालून घेतलेला आहे मी. अर्धा चमचा आपल्याला जिरे पावडर घालून घेतलेले आहेत. फोडणीमध्ये आपण एक अर्धा चमचा जिरे वापरलेले होते, त्यामुळे मी अर्धा चमचा इथं जिरे पावडर घातलेले. आता थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घालायची आणि चवीनुसार तिखट घालून घ्यायचं. इथं मी 1.5 चमचा तिखट घातलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला छान असं लो गॅसवर 1 मिनिटभर याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी एक साधारण म्हणजे चमचाभर आपल्याला कसुरी मेथी देखील नक्कीच घालायची आहे आणि पुन्हा याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पुन्हा एक छान मिक्स केल्यानंतर आता आपल्याला यामध्ये साधारण एक वाटीवर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडं वाटीवर पाणी घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला थोडंसं चवीसाठी यामध्ये मीठ देखील घालून घ्यायचं आहे. आपण सुरुवातीला सोयाबीन शिजवताना देखील मीठ वापरलं होतं, त्यामुळे मीठ बेताने घालायचं आणि 1 चमचाभर आपल्याला यामध्ये गरम मसाला देखील घालून घ्यायचा आहे. आता पुन्हा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून मिडियम गॅसवर एक 2 ते 3 मिनिट फक्त आपल्याला हा मसाला थोडासा शिजवून घ्यायचा आहे.
2 ते 3 मिनिटानंतर याची प्लेट आपल्याला साईडला काढून घ्यायची आणि वरून आपल्याला कच्चाच आलं आणि लसणाची साधारण 1 चमचा आपल्याला पेस्ट घालून घ्यायची. तुम्हाला वरून कच्चं घालायचं नसेल तर तुम्ही फोडणीमध्ये घालू शकता, पण कच्चं घातल्यानंतर याला टेस्ट छान भाजीला येते. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये ही सोयाबीन आपल्याला यामध्ये छान असं घालून मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर आलं लसूण कच्चं आवडत नसेल तर तुम्ही फोडणीमध्ये घालू शकता, पण याची चव अगदी छान लसणाची येते, यामुळे म्हणून मी थोडंसं हे शेवटी अगदी कच्चं वापरलेलं आहे. आता गरजेनुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, पण पाणी शक्यतो थंड वापरायचं नाही, गरम पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स केल्यानंतर पुन्हा आपल्याला झाकण ठेवून एक लो गॅसवर एखादा मिनिट फक्त आपल्याला वाफ द्यायची आहे. नाही दिली तरी चालेल, पण एखादा मिनिट आपल्याला लो गॅसवर पुन्हा आपल्याला छान असे याला फक्त वाफ थोडीशी देऊन घ्यायची. तुम्ही बघू शकताय की अगदी झटपट आणि चमचमीत अशी मसालेदार आणि झणझणीत अशी आपली ही सोयाबीनची भाजी तर तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय की याला भाजीला कट देखील किती छान आलेला आहे आणि अगदी चविष्ट ही भाजी होते. जर तुम्ही अशा पद्धतीनेच म्हणजेच फक्त कांदा टोमॅटोचा वापर करून जर तुम्ही अशा पद्धतीने भाजी जर बनवला तर नक्कीच तुम्ही नॉनव्हेज विसराल अशी याची चव होते आणि नेहमीपेक्षा तुम्हीच 1 ना 2 भाकरी एक्स्ट्रा नक्कीच खाणार. तर याला मी प्लेटमध्ये ही भाजी मी काढून घेतलेली आहे. जर सोयाबीनची भाजी जर बनवत असाल तर अशा पद्धतीने एकदा नक्कीच तुम्ही ही भाजी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि अशा पद्धतीने आपली ही चमचमीत आणि झणझणीत अशी सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.